नमस्कार मंडळी, मी महेश परत तुमचं एकदा स्वागत करतो माझ्या चॅनल नॉटिक जीवनमध्ये। आज आपण जाणार आहोत शॉपिंगला, म्हणजे नेहमीचं जेवणाचं सामान ऑनलाईन ऑर्डर केलं, ते जाऊन पिकअप करायचं आहे। आज आहे -23, टुडे इज -23 डिग्री सेल्सिअस, बट वी विल गो विथ द कार, सो आय एम नॉट वेअरिंग दॅट मच वॉर्म क्लोथ। त्यामुळे मी आता बघितलं तर कपडे घातलेत पण ते थंडीचे तेवढे -23, कारण की मी डायरेक्टली गॅरेज टू गॅरेज, म्हणजे माझ्या गॅरेजमधनं डायरेक्टली शॉपच्या गॅरेजमध्ये आणि तिकडे बॉक्स पिकअप करायचं आणि घेऊन यायचं। मी तुम्हाला दाखवतो ते गाडी कशी चालते इथे बर्फात। आधी मी तुम्हाला गाडी दाखवतो कशी असते ती आतमधनं आणि बाहेर, आणि त्यांचे टायर्स वगैरे। आणि इथे तुम्ही बघू शकता माझ्या गाडीचे टायर, हे बघा टायरवरती खिळे दिसतात का, खिळे, हे बघा खिळे, हे खिळे आहेत असे। त्याच्यात थंडीमध्ये इथे दोन प्रकारचे टायर येतात, एक खिळ्यात सकट आणि एक विदाऊट खिळे। दुसरे विदाऊट खिळे असतात ते रबराचे असतात, पण ते सॉफ्ट रबर असतं, उन्हाळ्यासाठी नाही। त्यामुळे आमच्या इथं उन्हाळ्यासाठी वेगळे टायर आणि थंडीसाठी वेगळे टायर असतात। थंडीसाठी मी हे चेंज केलेले आहेत बघा, असे टायर आहेत, त्यामुळे गाडी स्कीट होत नाही बघा। हे बघा चारही टायर तसेच, बाजूच्या गाडीचे पण तसेच आहेत, त्यांनी पण ठेवले। बघू इथे तुम्हाला दिसतं का विदाऊट खेळाचे टायर। माझी समोर जी गाडी आहे, हा बघा ह्याचे टायर विदाऊट खेळायचे आहेत, पण हे विंटर टायर आहेत बघा, त्यामुळे गाडी स्कीड होत नाही, ते नरम असतात ते टायर। तर आता तुम्हाला दाखवतो हे बघा माझ्या गाडीच्या इथे, हे तुम्हाला इथे दिसतं आहे का, इथे हा नॉब, इथे वायर लावण्यासाठी आहे। आणि हे काय आहे, थंडीत जेव्हा वजा 32 वगैरे असेल आणि तुमची गाडी बाहेर असेल, तर तुम्ही इथे वायर लावता आणि दुसरा त्याचा टोक पोलला जातं जिथे इलेक्ट्रिक सप्लाय येतो, त्यामुळे गाडीचं इंजिन गरम होतं। म्हणजे आता समजा तुम्हाला जायचं आहे 11 वाजता, तर 9 वाजता तुम्ही टायमर लावा त्या पोलवरती, 2 तासात इंजिन गरम होईल। हे बघा ही वायर असते, ते तुम्ही बाहेरून गाडीला लावता आणि इलेक्ट्रिसिटी पोल, ज्यांच्या गाड्या बाहेर असतात त्यांच्या पार्किंगमध्ये ऑलरेडी पोल असतो, मी दाखवतो। हे बघा हे जे आहे प्लग, तो बाहेरून लावायचा आणि मग गाडी हीट होते। आणि आतमध्ये दाखवतो तुम्हाला, त्याच्यावरती फॅन पण चालतो। बघा इथे दिसत आहे का तुम्हाला, हा फॅन आहे आणि इथून गरम हवा येते आणि त्या पोलच्या इथून इलेक्ट्रिसिटी येते, जसं मी दाखवलं बाहेरून आहे ते। आणि इथे हे ब्लो होते, तर 2 तासात तुमची गाडी आतूनही गरम होते आणि मेल्ट होते। हे जे दिसतं आहे समोर तुम्हाला, ते घराचा तो गरम हवा टाकण्यासाठी ती कंप्रेसर आहे, इथून गरम हवा फेकली जाते, म्हणजे त्यामुळे गाडी गॅरेजमध्ये असली तरी ती थंड होत नाही। दुसऱ्या गाडीमध्ये बघा एक स्पेअर टायर येतो, पण तो स्पेअर टायर फक्त उन्हाळ्यासाठी आहे आणि तो लहान असतो, त्यांनी एक सर्टन किलोमीटर्स तुम्ही जाऊ शकता आणि सर्टन स्पीडमध्ये। ही एक अशी दोरी आहे समजा कुठल्या दुसऱ्या गाडीला उडायचं असेल तर। आणि हा फर्स्ट एड किट आहे, हा फर्स्ट एड किट अशासाठी ठेवला आहे की समजा लागलं तर कोणासाठी, हे येत नाही पण तुम्ही स्वतः खरेदी करू शकता। हँड ग्लोव्स ठेवला आहे, म्हणजे समजा गाडी ते टायर वगैरे बदलायचं असेल। हा ब्रश आहे, बर्फ असेल तर आता ब्रशने साफ करता येतो। आणि हे विंडो स्क्रॅच करण्यासाठी आहे। बघा हे गाडी आतून अशी दिसते बघत असेल तर, सगळं ॲटोमॅटिक आहे आणि डिजिटल आहे। इथं मी नॅव्हिगेटर वगैरे पण लावू शकतो,
समजा मला मोबाईलवरनं डायरेक्टली त्याच्यावरती मिरर करू शकतो. इथं स्पीड लिमिट आणि टेम्परेचर वगैरे सगळं सगळं दाखवतं. आणि हे ऑटोमॅटिक गिअर आहे, तुम्हाला बघितलं हे बघा, जास्त नाही आहेत त्याच्यात फॅसिलिटी. आणि ही गाडी तशी बर्फामध्ये तशी पण चांगली आहे, कारण की तुम्हाला ॲक्सिलेटर ब्रेक क्लच नाही, याच्यात फक्त ॲक्सिलेटर आणि ब्रेक. त्यामुळे जेव्हा असं स्लिपरी असेल तर गाडी ॲटोमॅटिकली कंट्रोल करते, तुम्ही ॲक्सिलेटर दाबलात तरी त्याचं स्पीड ते ॲटोमॅटिकली कमी करते आणि गाडी रस्त्यावरती बरोबर ठेवते. बघू आता आपण आपलं सामान घेऊ, खाण्याचं बॉक्स फक्त कलेक्ट करायच्यात आणि मग तुम्ही बघा कसं बाहेर दिसतं आहे ते आणि कसं थंड आणि सफेद सफेद रस्ता आहे आणि रस्ता कुठे साफ केलेला ते पण दिसेल. बघत राहा. बघा समुद्र गोठायला चाललेला आहे. जुन्या व्हिडिओत बघितलं असेल तर तुम्हाला पाणी दिसेल. सो सी स्टार्टेड फ्रीझिंग नाव, होपफुली इट विल फ्रीज होल ॲट अँड वी कॅन पीपल कॅन वॉक ऑन दॅट. माणसं मग चालायला चालू करतील जेव्हा पूर्णपणे गोठेल तेव्हा. सामान ऑनलाईन मागवल्यामुळे रेडी होतं, जाऊन ते पिकअप करायचं होतं. फक्त मी पिक केलं आणि गाडीचं तिकीट टाकून परत आम्ही निघालो घरी. आता बघा बाहेर काय अजून दिसतं आहे ते. समोर बघा तुम्हाला मोठा ट्रक दिसतो आहे आपल्या गाडीच्या पुढे आणि तो काय घेऊन जातो आहे बघा. हे बिल्डिंगचे जे मोठे मोठे भिंती असतात ते ऑलरेडी तयार केलेले असतात ते घेऊन चालले आहेत आणि अशा मोठ्या ट्रकमधनं घेऊन जातो आहे. आपण आता हायवेला आलो आहोत आणि तुम्ही बघू शकता कसा रोड एकदम स्वच्छ आहे तो. आणि जसं मी सांगितलं तो असा ब्रश केलेला असतो आणि हायवे नेहमी क्लीन केलेले असतात त्यामुळे ते असे काळे दिसतात. पण आता आपल्याला तो ट्रक दिसणार नाही, पण मी एक दुसरा व्हिडिओ बनवला आहे त्याच्यात तो ट्रक कसा दिसतो ते मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल. हा बघा समोर मोठा कॅटरपिलरचा ट्रक आहे आणि समोर बघा त्याचा अँगल कसा थोडा ट्विस्टेड आहे. इथून तो बर्फ असा घासत जातो आणि रस्त्याच्या कडेला फेकत जातो आणि हे चालता चालता होतं सगळं आणि तो स्पीडनी जातो हायवेवरनं. आणि खाली बघा, खाली पण दुसरं तसंच आहे आणि अँगल चेंज आहे, त्याला दात आहेत. त्यांनी तो रस्ता बर्फ साफ केला जातो आणि रस्त्याच्या कडेला फेकला जातो. आहे की नाही मोठा मोठाच्या मोठा ट्रक बघा. आणि अशा प्रकारे ट्रक ते वापरतात हायवेवरती, जे स्पीडनी पण जातात आणि क्लीन पण होतात फास्ट, त्यामुळे कुठे रस्ते थांबवायला नाही लागत. आणि हा दुसरा समोर आहे तो तुम्हाला लहान आहे. आणि आता सूर्य पण दिसतो आहे, थंड तर आहे -23 पण सूर्य पण आहे. पण बघा सगळीकडे बर्फ पण आहे आणि तर दुसऱ्या साईडनी पण समुद्र गोठायला चालू झाला आहे. आम्ही आता ब्रिजवरती आहोत.
आता आम्ही आमच्या घराजवळ येतोय बघा, आता हायवे सोडल्यानंतर परत कसा रस्ता कसा सफेद सफेद दिसायला चालू होतो ते, कारण की मेन पहिल्यांदा ते हायवे साफ करतात, नंतर हे लहान लहान रस्ते, पण रस्ते जोपर्यंत साफ नाही करत तोपर्यंत ते गाडीला थोडं कठीणच असतं, कधी कधी ती स्कीट होते, पण अजून तरी काय माझ्या गाडीला असं जाणवलेलं नाही. मशीन साफ करणारी बर्फ बाजूला काढून ठेवते, पण असा मोठा डोंगर झाला की मग ट्रक घेऊन येतात एमटी ट्रक, आणि त्याच्यात तो बर्फ भरून घेऊन जातात आणि जाऊन समुद्रात टाकतात. मी दाखवतो कसं ते बर्फ न्यायला ट्रक येतो. आज माझ्या बाल्कनीतून काढलेला आहे मी व्हिडिओ, तो बघा. हा बघा, आमच्या बाल्कनीखाली एक ट्रक आला आहे, रिकामा ट्रक, आणि बाजूला तुम्ही बघा ही मशीन आहे, ती बर्फ जे जमले बाजूला काढून ठेवलेला आहे, डोंगर झालेला आहे, तो उचलून त्या ट्रकमध्ये टाकतो, आणि जेव्हा ट्रक बर्फाने भरला जातो मग तो ट्रक जाऊन समुद्रात हा बर्फ ओतून येतो. असे दोन तीन ट्रक चालूच असतात जोपर्यंत पूर्ण रस्ते क्लीन नाही होत, कारण की लोकांना पण चालायचं असतं, त्यामुळे असं हे क्लिनिंग होतं बघा. आता ही मशीन रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जाते आणि तिकडचा बर्फ उचलून तो या ट्रकमध्ये आणून टाकेल. बघा समोर बघता तुम्ही, असा डोंगर आहे बघा बनलेला, तो आता तो उचलेल बघा आणि तो ट्रकमध्ये नेऊन टाकेल. तुम्ही बघू शकता रस्ता सफेद आहे तरी आपल्या गाड्या येतात जातात आहे, माणसं चालतात आहेत, जीवन असं चालूच राहतं आहे, कारण की हे नॉर्मल आहे आता फिनलँडमध्ये, आणि थंडीत हे असंच होणार, बर्फ पडणार, बर्फ न्यायला येणार, क्लिनिंग होतं, परत बर्फ पडतो, पण जेवायला तर तुम्हाला पाहिजेच, त्यामुळे जाऊन आम्हाला जेवण आणलंच पाहिजे, लोकांना कामावर जायलाच पाहिजे, किती बर्फ पडो काही हो, त्यामुळे हे असंच चालू राहतं बघा. आता आपण आलो आहे शॉपिंग करून, आता आपण सामान घरात नेऊ, पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, आणि तुमचे काय प्रश्न असतील तर जरूर कळवा. आता आपण उघडू आणि सामान घरी नेऊ. हे बघा, ऑनलाईन ऑर्डर केलेलं सामान घेऊन आलो आहे आम्ही,